बुधवार, शुक्रवार, रविवार मच्छीचं वार पाळणाऱ्या माझ्यासारख्या मालवणी माणसाक श्रावण थोडं जडच जातं नाही. मच्छी मार्केट बघा माझ्यासारखंच खाली झाला. माझं तर एवढं स्ट्रॉंग श्रावण असा ना की मनात पण नॉनव्हेज विचार नाही हाडत. माझी रीलची फीड पण सात्विक केलंय. श्रावणात मच्छीचं रेट खाली आणि भाज्यांचं रेट वर. कोथिंबीरचा भाव काय रे? 200 जोडी. चला माझ्या मित्राच्या गावात मच्छीक व्हेज मध्येच मोडतं. अरे देवाक मच्छीचं नैवेद्य. गावातले देव पण लकी आणि गावकार पण लकी. कधी कधी नॉनव्हेजची एवढी आठवण येतं ना की मग सोयाबीन हाडतंय. ते काय चिकनची टेस्ट नाही ना पण असं तोंडात गेल्यावरती लिबलिबीत वाटत. एवढी दाढी वाढवणे नाही ना मी म्हणून सुरुवातीक त्रास होता. मग हळूहळू सवय होता. मग हळूहळू एक एक लुक येतात. त्यानंतर श्रावण संपल्यानंतर मग दाढी काढून जीवावर येतात. काय ऐकणार हा दरवर्षी जा म्हणता. श्रावण मासी नो नॉनव्हेज सी क्रेविंग दाटे पोटाकडे. क्षणात आठवी कोंबडी वडे आणि ताटात मात्र शेपू पडे. श्रावण कधी संपतो लो.